स्वामी समर्थाचे आज हांगा मुर्तीची तशेंच गणपतीचे दुर्गेची मुर्तीची स्थापना जाली आणि काका महाराज जे आज आमच्या पर्वरी मतदारसंघात येऊन सुरवातीच्यान स्वामी समर्थाची देवळाची संकल्पना घेऊन जेन्ना आयिल्ले आमी खूब उमेदीन आशिल्ले। आमचे बाय पद्मजा शंभू मिरसनकर तांणी आपल्या बापायच्या यादीन जे जाग्याक तांणी अर्पण केलें आनी म्हणलें की हांगाच स्वामीची स्वामी समर्थ देवूळ येवचें आनी स्वामी समर्थानूय ताका प्रसाद दिलो की हांगा जावचें आनी तातूंतल्यान काका महाराजान जे सुंदरशी वास्तू पवित्र वास्तू उबारणी केल्या तातूंत सांगपाचें एक म्हणल्यार पूर्ण देवळा भितर कॉलम जावं बाकीचे जावं लोखंड खंयच वापरिल्लें ना। पूण पयलीं तेंपार आमचे पुर्वजांनी बांदपाचें देवूळ जें आसतालें ताज्याच त्याच विचारान त्याच आर्किटेक्चरान त्याच इंजिनियरिंगान हें भव्य देवूळ आज बांदणी करून कंप्लीट जावन तशेंच स्वामीची प्रतिश्ठापना जाली। स्वामींचें तुमी थंय दर्शन घेतलें जाल्यार स्वामीची मुर्ती इतली सुंदर जाल्या की तुका थंय पळयत रावन दिसता आनी थंयच्यान उठूनच दिसना। तांच्या हाजेर आमी भुरगेपणाच्यान स्वामी समर्थाक आमी कंटिन्युअसली आमी पारायणां जावं बाकीचे फॉलो करून प्रार्थना आशिर्वाद घेवन सदांच फुडें सरल्या। ते सदांच म्हणटा की भिवू नकोस मी तुज्या पाठीशी आहे ते विचार घेवन आमी सदांच फुडें सरता आनी स्वामी सदांच आमच्या फाटल्यान आसतात हें पूर्ण आमकां कॉन्फिडंट आशिल्लें। खूब जाणांक अक्कलकोट वचपाक त्रास जाता, अक्कलकोट वतले स्वामीचें दर्शन घेतले परत येतले जाल्यार आज तांकां पर्वरी ह्या बेतीन जाग्याचेर एक भव्य अशें देवूळ जे फक्त संकल्पना समज तयार करपाक जाय जाल्यार गुरूंची गरज आसा आनी ते गुरू आमचे काका महाराज तांणी अस्तित्वांत हांगा रावून पूर्ण तरेन पळोवन जशें स्वामीक जाय तशेंच तांणी करून घेतलें। स्वामी कडेन पावतले जाल्यार एक माध्यम जाय आनी म्हाका दिसता काका महाराज तें माध्यम जातूंतल्यान आज एक भव्य देवूळ उबारणी जाल्ली आसा। हांव पयले म्हणल्यार पद्मजा मिरसनकर ताजे पूर्ण कुटुंब मिरसनकर कुटुंबाक थँक्यू म्हणटा कारण तांच्या खातीर ह्या हांगा सुरवात जाली। आज फुडें वता आसतना सगळ्या पूर्ण गोंयच्या लोकांक इन्वायट करतात आमी की हांगा येवन स्वामीचे तुमी आशिर्वाद घेवचो। हें देवूळ जें बांदलां ज्या तरेन काका महाराजान हांगा पर्वरकार फक्त पर्वरकार न्ही ते पूर्ण गोंयकारां खातीर एक हें देवूळ अर्पण करून दिल्लें आसा तातूंत म्हाका दिसता स्वामींचे सगळ्यांक आशिर्वाद आसतलो। थंय आमचो सरपंच बाब स्वप्नील तशेंच आमची झेडपी बाय कविता आमचो कुशीकचो वॉर्ड मेंबर बाब नारायण नायक पापा तशीच आमची दिपाली वेर्णेकर डेप्युटी सरपंच हांगा आसा। सगळ्यांनी आपापल्या वटेन पंचायत तर्फे ना झेडपी तर्फे आपापलें काम केलां आनी ताज्या खातीर सगळे जाण एक कडेन जेन्ना रावता एक बरी पवित्र वास्तू कशी घडटा आनी लोकांकूय त्या पवित्र वास्तूंतल्यान कितलोसोच फायदो जाता की व्यसनां कमी जाता आनी भजन आरती बाकीचें चड जाता। सो ह्या विचारान आमी सगळे जाण काका महाराजाक पयलीं आमी नमस्कार करून थँक्यू म्हणटा की ताज्या खातीर आज सगळी वास्तुवास उबारणी जाली। सगळे जितले कॉन्ट्रॅक्टर आनी बाकीच्यांनी सगळ्यांनी काम केलां पयलें जाल्यार फक्त कामाक काम अशें न्हय मनांतल्यान काळजांतल्यान काम केल्लें आसा हे खरेंच पळोवपा सारकी गोश्ट आनी हातूंतल्यान येता त्या दिसांनी म्हाका स्वामीचो आशिर्वाद आमच्या सगळ्यांचो आसतलो हो कांयच दुबाव ना। सगळ्यांक शुभेच्छा दिता आनी म्हजी दोन उतरां सोंपयता। श्री स्वामी समर्थ सर्व गोवावासियांना खूप खूप शुभेच्छा। कारण गेली 2 वर्ष या ठिकाणी स्वामी मठाचं काम चालू होतं। 2 वर्षामध्ये गोवावासियांनी भरपूर मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि स्वामीने ह्या गोव्यामध्ये आणण्यासाठी भरपूर मोठे प्रयत्न करून या ठिकाणी भव्य दिवस स्वामी मंदिर ह्या कोकणच्या देवभूमीमध्ये आज निर्माण झालेलं आहे। आणि कृष्णशिलेमध्ये गणपतीची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती 9 धातूमध्ये आहे आणि देवीची दुर्गादेवीची मूर्तीसुद्धा कृष्णशिलेमध्ये आहे। संपूर्ण वास्तुशास्त्राचा वापर करून ऋषीमुनींनी जे वास्तुशास्त्र सांगितलेलं आहे, वेदामध्ये जे सांगितलेलं आहे, ग्रंथामध्ये जे सांगितलेलं आहे आणि आपल्या संपूर्ण वास्तुशास्त्राच्या परंपरेतनं हे मंदिर बनवलेलं आहे। ह्या ठिकाणी स्वामीच्या मूर्तीचं आगमन झालेलं आहे आणि आजचा आपल्यासाठी हा सुवर्णमय दिवस आहे ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत। श्री स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे। कारण एवढं असं भव्य दिव्य आणि एवढ्या भव्य दिव्य मंदिरामध्ये आज स्वामी प्रत्यक्ष विराजमान झालेले आहे। प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रत्येक भक्ताची ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही आकांक्षा आहेत आणि त्यांना सदैव आशीर्वाद देण्यासाठी स्वामी इथे प्रत्यक्षात बसलेले आहेत। या ठिकाणी
या मंदिरासाठी आपले स्थानिक आमदार रोहनजी खवटे यांनी अथक परिश्रम घेतलेला आहे. प्रत्येक वेळा आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. ह्या संपूर्ण परिसराचं परीक्षण करून या ठिकाणी कुठली गोष्ट हवी, कुठली गोष्ट नको आहे, या प्रत्येक गोष्टीचा विचार करून जे जे ह्या ठिकाणी योग्य आहे, जे जे हवं आहे त्याच्यासाठी मी फार मोठे प्रयत्न केलेले आहे. आणि ते प्रयत्न नुसते नाही तर प्रत्यक्ष ह्या ठिकाणी येऊन हे सगळं कामाची देखभाल करून, पाहणी करून, सरपंचांची ह्या ठिकाणी नेमणूक केलेली होती स्वप्नीलजीची, की ते प्रत्येक वेळी ह्या ठिकाणी यायचे. आणि आज या ठिकाणी गोवा सरकारने सुद्धा मेन म्हणजे आपल्याला रोहनजीने भरपूर प्रयत्न करून या ठिकाणी मंदिर पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. संपूर्ण गोवावासियांनी या ठिकाणी भरपूर मेहनत घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांचे आमचे सद्गुरू ट्रस्ट ही स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवालय ही ट्रस्ट आपल्या सर्वांचे ऋणी आहे. गोवावाल्यांना आजपासून हे मंदिर तुमच्या श्रद्धेचं, भावनेचं, विश्वासाचं प्रतीक बनलेलं आहे. सगळ्यांनी यासाठी या स्वामींची भेट घ्या आणि मनातील ज्या काही व्यथा अडचणी आहेत ते स्वामी आपले आई आहेत, स्वामी आपले वडील आहेत, स्वामी आपले गुरु आहेत. अशा प्रकारच्या तुमच्या ज्या काय म्हणणं आहे स्वामींकडे माना आणि स्वामी ते नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य बद्दल अपेक्षा. पत्रकारांनीसुद्धा हा कार्यक्रम यशस्वी व्हावा, हा कार्यक्रम तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावा, स्वामींचं दर्शनाची आज तळागाळात लोकांना लागावी याच्यासाठी पत्रकारांनी सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. पत्रकार संघाचे आणि सर्व पत्रकार बंधूंचे मी मनपूर्वक आभार मानतो. श्री स्वामी समर्थ. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.